श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला पंचखाद्य कसं बनवतात ते दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. हे ज्वारीचे लाह्या आहेत, हे गूळ आहे, हे सुकं खोबरं, हे शेंगदाणे आणि हे चण्याची डाळ. अच्छा, हे कशाला वापरतो आपण? काय हे गणपतीसाठी पंचखाद्य म्हणून बनवतात. कधी म्हणजे कुठल्या दिवशी? म्हणजे कधी म्हणजे कोणी आलं तर असं म्हणजे देतात प्रसाद म्हणून, किंवा गणपती घेऊन जाते वेळ प्रत्येकाला असे देतात प्रसाद म्हणून हातामध्ये. अच्छा, म्हणजे प्रसाद आहे. हा, प्रसाद आहे. आरती आणि संपल्यावर हा, तेव्हा पण देऊ शकतो. हो. आता मी बनवून घेते. आता तोप ठेवते याच्यावरती आणि त्याच्यावर त्यामध्ये पाणी टाकते. जेवढं गूळ भिजेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं आपण. आणि गूळ वितळलं पाहिजे. 2.5 ग्लास घालते. जर लागलं तर परत घालू शकते. गूळ भिजेल तेवढं घालायला पाहिजे. वितळेल, गरम होईल तसं तसं ते वितळेल ना. आधीच घालून ठेवते थोडंसं. आता वितळत आलं ना. आता पाक तयार झाला आहे. आता मी गॅस बंद करते. तरी किती वेळ लागला? तरी 10 मिनिटं लागली. असं व्हायला पाहिजे का? हां, असं व्हायला पाहिजे. गॅस बंद करून देशील जरा आपल्याला? चिकटायला लागला ना हाताला तर मग गॅस बंद कर. बंद कर. आता हे नाही ओतते त्याच्यामध्ये. त्यांना काय बोलतात? ज्वारीच्या लाह्या. ज्वारीच्या लाह्या. हेच नाव आहे? चण्याची डाळ आहे भाजलेली. विकतच आणली मी. आणि भाजलीस का? किती वेळ भरली? भाजली नाही मी, विकतच आणली ती. अच्छा, भाजलेली म्हणजे भेटते अशी मार्केटमध्ये. आता हे थोडं घट्ट करते. जरा गॅस चालू करून हे सगळं घालते मी याच्यामध्ये. हे काय टाकलं? शेंगदाणे. किती? शेंगदाणे तव्यावरती हे काहीतरी 50 ग्रॅम होते असतील. आणि हे सुकं खोबरं. शेंगदाणे तव्यावरती काय भाजून त्याचे डालिया केली मी तयार. आणि भाजलेले शेंगदाणे आणून भाजले मी. हे बघा, आता हे गॅस चालू केलाय. आता जरा थोडं ढवळते त्याला. हे करून जरा घट्ट होऊ देतो. आता हे असं तयार झालंय. काय केलंस तू? हे म्हणजे काय केलंस? हे पंचखाद्य. नाही सुकवलं का पूर्ण? हा, आता पूर्ण सुकवलंय. असं ढवळत राहायचं कंटिन्यू? म्हणजे एकदम घट्ट नाही झालं तर नंतर मग असं ढवळत राहायचं ते चांगलं. म्हणजे सगळं भाजून येतं त्याच्यामध्ये व्यवस्थित. हे झालं. हे आता पूर्ण झालं. तर गॅस बंद करते. बारीक ठेवलेलं होतं गॅस. हे गोड असतो ना प्रकार? हा, गोड. हे बघ झालं आता. हे चांगलं म्हणजे गणपतीला आपण प्रसाद देतो ना. गणपतीला कोणी आपल्याकडे पाया पडायला आले किंवा आपण गणपती घेऊन जातो तेव्हा हे आपण द्यायचं असतं. ही जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुम्ही करून बघा असं एकदा. म्हणजे तुम्हाला कळेल कसं लागतं आणि काय ते. आणि ही रेसिपी एकदा करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. गणपतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.